तर आता ही दृश्य आपण बघतोय श्रीनगरमधून ही लाईव्ह दृश्य समोर आलेली आहे। अमित शहा हे पोलीस कंट्रोल रूम मध्ये आलेले होते आणि तेथील त्यांनी संपूर्ण परिस्थितीचा घटनेचा आढावा घेतलेला होता आणि आता ही पार्थिव जे आहेत ते इथे या ठिकाणी आणलेले आहेत आणि त्याच ठिकाणी अमित शहा यांच्याकडून श्रद्धांजली वाहिली जाते। ज्या 26 पर्यटकांचा या अंधाधुंद गोळीबारामध्ये मृत्यू झालेला होता त्या 26 जणांचे ज्या 27 पर्यटकांचा या गोळीबारामध्ये मृत्यू झालेला होता त्या 27 जणांचे मृतदेह या ठिकाणी आणले गेलेले आहेत आणि या ठिकाणी गृहमंत्री अमित शहा यांनी या सर्व पर्यटकांना श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि आता हे सर्वच मृतदेह जे आहेत ते आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या घरी पोहोचणार आहेत, घरी पाठवले जाणार आहेत। अमित शहा हा हल्ला झाल्यानंतर काल त्वरितच श्रीनगरमध्ये आले, त्यांनी उच्चस्तरीय बैठक घेतली, या हल्ल्यासंदर्भातील संपूर्ण माहिती घेतलेली आहे। या हल्ल्यानंतर